नमस्कार मित्रांनो, मी आशिष अमोदकर. आपल्यासाठी आणि माझ्यासाठी रिव्हिजन UPSC साठी. त्यामध्ये मी UPSC चा पूर्ण सिलेबस कव्हर करेल. याची म्हणजे जर बघितलं आपण या कोर्सचं वैशिष्ट्य असं असेल की हा फ्री असणार आहे. साहजिकच फ्री असेल आणि यामध्ये कोणत्याही प्रकारची हलगर्जीपणा केला जाणार नाही की हा टॉपिक इम्पॉर्टंट आहे, हा नाहीये, तर मग याला आपण सोडून देऊ वगैरे असं नाही. आपण मराठीमध्ये पूर्ण एक्सप्लेनेशन करू टॉपिकचं आणि रायटिंग इंग्लिशमध्ये असेल. माझ्याबद्दल जर माहिती सांगायची म्हटली तर मी BCA केलंय पुण्यामधून. 2021 ला मी पास आउट झालोय आणि तेव्हापासून मी UPSC ची प्रिपरेशन करतोय. 2023 चा मी अटेम्प्ट दिला होता. दोन त्यामध्ये काही कारणाने नाही झालं माझं. आता 2024 साठी मी अटेम्प्ट देणार आहे आणि एक वेळा सिलेबस कम्प्लीट झाल्यानंतर माझ्या असं लक्षात आलंय की सिलेबस हा रिवाइज करायला खूप बोर जातो, खूपच बोर असतो. एक वेळा वाचलेली गोष्ट डबल वाचायला कोणाचीच म्हणत नाही. म्हणून मी हा कोर्स सांगतोय ज्यामध्ये आपण बुलेट फॉर्म मध्ये एकदम बुलेट पॉइंट्स मध्ये आणि शॉर्ट्स मध्ये पूर्ण UPSC चा सिलेबस कव्हर विथ विथ करंट अफेअर आणि मराठी टू इंग्लिश. आता इंग्लिश एक नवीन काम आलेली आहे त्यामध्ये आपण हिंदीमध्ये एक्सप्लेनेशन देतो आणि इंग्लिशमध्ये नोट बनवतो किंवा इंग्लिशमध्ये एक्झाम देतो. आता इंग्लिशमध्ये काय होतं माहिती आहे का, आपण ज्या टायमाला हिंदी भाषिक असते त्यांना सोपं जातं कारण त्यांना लवकर गोष्टी करतात, एक्सप्लेन होतात, लक्षात राहतात. पण महाराष्ट्रामध्ये इंग्लिश तर जाऊ द्या, इंग्लिशचं जर म्हटलं तर सेमी इंग्लिश झालेलं आहे आपल्याकडे, ज्यामध्ये माणूस इकडचाही राहत नाही तिकडचाही राहत नाही. म्हणजे मराठी चांगली नसते, इंग्लिशही चांगली नसते, वाईट परिस्थिती झाली. म्हणजे आमच्या 2000 किंवा 1999 नंतर ते जे मुलं आहेत त्यांना हा प्रॉब्लेम जास्त आहे. हा, त्यासाठी आपण मराठीमध्ये एक्सप्लेनेशन करू, इंग्लिशमध्ये नोट्स लिहू, या हिशोबाने हा कोर्स असेल. एक्सप्लेनेशन पूर्ण मराठीत असेल. हा, इंग्लिश शब्द वापरले जातात. इंग्लिश शब्द वापरले जाते कारण की एक्झामच्या टायमाला आपल्याला एक तर हिंदी असते, एक तर इंग्लिश असते. दोघांपैकी एका सब्जेक्टमध्ये आपल्याला प्रिलिम द्यावी लागते. मेन्समध्ये आहेत 22 भाषा, पण 22 भाषांमध्ये मटेरियल अवेलेबल नाही. हिंदीमध्ये करायचं म्हटलं तर मग थोडा प्रॉब्लेम होतो महाराष्ट्रातील लोकांना. आणि इंग्लिशमध्ये बरेच जण असे आहेत की गावाखेड्यांमध्ये इतकं व्यवस्थित एज्युकेशन नाही आहे. इंग्लिश वाचायला यावी लोकांना होतो त्रास. हा, त्यामध्ये काही चुकी नाही, त्यांची ही चूक नाही म्हणता येणार. त्यामध्ये जर तसं एज्युकेशनच मिळालेलं नाही नसेल, त्यावर भरच जे गेलेलं नसेल तर मग प्रॉब्लेम होणारच. चला, या व्यतिरिक्त तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपलं पॅटर्न कसं असेल कव्हर करायचं. ठीक आहे, तर आपण मॅथ्स टू मॅथ्स वीक प्रत्येक दिवसाला आपलं एक लेक्चर फिक्स असेल.
लेक्चरचं ड्युरेशन असेल 1 तास ते 2 तास. यामध्ये यामध्ये आपण टॉपिक वाईज कव्हर करू गोष्टी. हा, आणि सब्जेक्ट जर म्हटलं तर आपण पॉलिटी और एन्शंट इंडिया. एन्शंट इंडिया कव्हर करू. अं, 1 ते 2 तासामध्ये आपण याच बरोबर म्हणजे एक कोणताही सब्जेक्ट असेल, सब्जेक्ट प्लस करंट अफेअर कव्हर. करंट अफेअर म्हणजे जे काही तुम्हाला सब्जेक्ट रिलेटेड किंवा आपण चालू सब्जेक्ट चालू आहे त्या रिलेटेड जी काही न्यूज असेल ते आपण आधी कव्हर करू, आणि लास्टला किंवा मध्ये एक टाइम, तो टाइम फिक्स नाही म्हणजे एक तर सुरुवातीला होईल एक तर लास्टलाच होईल. करंट अफेअर हे आपण फिक्स नाही राहणार, आपण मध्ये कुठे तरी ठेवू. त्याचं कारण असं की बरेच टायमाला एखादा सब्जेक्ट असतो तो ताणला गेला किंवा त्यामध्ये डिटेल डिस्कशन करत असताना बऱ्याच वेळेस असं होतं की बोर व्हायला लागतं किंवा मन लागत नाही. त्या टायमाला आपण एक नवीन म्हणजे करंट अफेअरचा थोडासा वापर करून घ्यायचा, जेणेकरून एक फ्रेशनेस येईल, एक एनर्जी राहील पूर्ण लेक्चरमध्ये. त्याने काय आहे, पूर्ण एक इंटरेस्टिंग गोष्ट जर आली ना अचानक, तर आपलं मन लागून तरी थोडं सोपं होत नाही, बरं का. यामध्ये आपण हा पूर्ण कोर्स चालू असताना टोटल सिलेबस कव्हर करू आपण. टोटल सिलेबस कव्हर करू इन द सेन्स आप सर्व काही जे काही असेल ना ते शॉर्ट फॉर्म मध्ये असेल, शॉर्ट मध्ये. पण जे काही प्रत्येक एक गोष्ट म्हणजे हे इम्पॉर्टंट आहे म्हणून आपण हे कव्हर करू, ते इतके इम्पॉर्टंट याला बुक्स कमी आहे एक्झाम मध्ये तर आपण ते सोडून देऊ अशातला भाग होणार नाही. पूर्ण सिलेबस कव्हर होईल ते शॉर्ट मध्ये. जे आपल्याला जास्त इम्पॉर्टंट आहे त्यावर आपण जास्त भर देऊ, विनाकारण हे नाही की अं, ज्यांचा उल्लेख नाही त्या गोष्टी आपण थोड्याशा अवॉइड करू. पॉलिटिक्स झालं, आंदोलन झालं, या गोष्टी आपण थोड्या टाळू याच्यामध्ये, कारण की याच्यामध्ये नाही विचारत. स्टेट पॉलिटिक्स आणि नाही कन्सिडर केली जात, बरं का. UPSC मध्ये स्टेट पॉलिटिक्सला जिथपर्यंत ते सुप्रीम कोर्टात जात नाही, त्याचा कोणत्या तरी पॉलिटी सोबत किंवा कोणत्या तरी मेजर ऍक्ट सोबत किंवा इकॉनॉमी सोबत त्याचा पूर्ण हे येत नाही, संबंध डायरेक्ट संबंध येत नाही. तिथपर्यंत ते अवॉइड केलेलं चांगलं, कारण की त्यावरनं तुम्हाला डायरेक्ट प्रश्न येणारच नाही की इथे इथे हा हे जे आंदोलन चाललेलं आहे की हे का चालू आहे हे येणारच नाही. त्याचे इफेक्ट तुम्हाला समजतील, त्याचे इफेक्ट विचारले जातील जर हे
आता समजून घ्या इकॉनॉमीवर त्याचं काहीतरी हे झालेलं आहे किंवा कुठेतरी कुठेतरी ऍक्ट चेंज केला जातोय अमेंडमेंट केलं जातंय. हा तिथे तुम्हाला इनडायरेक्टली प्रश्न विचारला जाईल की हा पर्टिक्युलर ऍक्ट का चेंज केला जातोय. तुम्हाला आंदोलनाबद्दल विचारलं जाणार तर आपण फोकस राहू विनाकारांचे आंदोलन यांनी हे केलं त्यांनी ते केलं यांनी पार्टी फोडली त्यांनी पार्टी फोडली यांनी प्रचाराचा सभा केला त्यांनी प्रचाराचा सभा केला ते सोडून देऊ आपण यामध्ये आपल्याला इंटरेस्ट नाही. हा. दुसरी गोष्ट यानंतर हा अशी आहे की आपला जो लेक्चर असतील ते तर मी तुम्हाला सांगितलं की लेक्चर फ्री असतील. फ्री असतील पूर्णपणे नॉन प्रॉफिट नॉन प्रॉफिट असतील. हम्म. एक काही उपयोगा नाही उलट ज्याने फायदा असेल मी तुम्हाला काही सांगितलं की त्यामुळे मला माझा वैयक्तिक फायद्यामध्ये माझ्या रिव्हिजन होते तुम्हाला शिकवायचं म्हटलं तर बेसिक पासून मला प्रिपेअर करायचंय. हा नो एडिटिंग कोणत्याही प्रकारची एडिटिंग तुम्हाला या कोणत्याच व्हिडिओज मध्ये दिसणार नाही. लाईक शेअर सबस्क्राईब वगैरे ही भांडवल तुम्हाला दिसणार नाही. हा कारण भारत असा देश आहे जिथं पुस्तकं तुम्ही रस्त्यावर म्हणजे खूप चाललं होतं म्हणजे पुस्तकं तुम्ही रस्त्यावरती सोडून झालं कोणी उचलणार नाही ते चोरीला जात नाही. तर सगळ्यात जास्त व्हॅल्युएबल तेच आहे कारण की आयुष्यभर तेच कामात येणार आहे बरं का. तर तुम्ही कराल रील्स वगैरे स्क्रोल करताना लाईक करायचं त्यात करायचं तर तिथेही थोडाफार तुम्ही जर लक्ष दिलं तर काय होईल तर प्रत्येक जण करत नाही प्रत्येक जण बघत नाही तुम्ही या बघा शिका. हम्म. तुमच्याकडे जर काही तुमचं इनपुट असेल तर मला सांगा मीही माझ्या ती सुधारणा करतो तुम्हीही माझ्याकडनं काही मिळत असेल तर ते तुम्ही सुधारणा करा. या हेल्पफुल नेचरनं आपण हे व्हिडिओ कंटिन्यू करू. व्हिडिओज मी ट्राय करेन की रोज एक येईल. हम्म. रोज एक व्हिडिओ टाकायचा ट्राय करेन. हा एक किंवा दोन दोन कारण की ऍट अ टाइम आपण दोन लेक्चर सिलेक्ट करू कदाचित वेळेनुसार. सुरुवात आपण एका लेक्चर पासूनच करू एका सब्जेक्ट पासून करू त्यानंतर मग सोबत आपण कदाचित आता समजूया ऍड ऑन करू क्वालिटी चाललेला आहे तर आपण त्याच्यासोबत एन्शियन इंडिया घेऊन किंवा दुसरा कोणता जो काही असेल इम्पॉर्टंट सब्जेक्ट त्याला सोबत घेऊन पण ओव्हरऑल जर म्हटलं तर यातून फायदा होईल आणि मी पूर्ण प्रयत्न करेल की तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित एक्सप्लेन करू शकेल. चला धन्यवाद. मला सपोर्ट करा ही थोडी मला जिद्दीने तयारी करतो चालू आहे तुम्हालाही प्रेरणा देतो मी तुमच्याकडनं प्रेरणा घेतो आणि पुढे जाऊया. धन्यवाद.